Despacito, quiero respirar tu pelo despacito. Calzadito con suñala tuzo foto, mogo muzo करो रे ने. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या गोवन वुमन या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत कोळंबी तवा मसाला. चला तर मग. कोळंबी तवा मसाल्याचं साहित्य आहे पुढील प्रमाणे. ही एक मोठी वाटी कोळंबी आहे, याला मी मीठ लावून ठेवलेला आहे. हे तेल आहे थोडंसं. हे 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आले लसूण पेस्ट, थोडीशी लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडासा धनेपूड, थोडंसं हळद, थोडेसे 2 ते 3 कोकम आणि पाणी. तर कृतीला सुरुवात करूया. आता आपण एक तवा घेऊया आणि आपण त्याच्यात तेल घालूया. तेल गरम झालं की आपण त्यात कांदा घालूया. कांदा चांगला तेलात परतूया. थोडासा गुलाबीच करायला पाहिजे. कांदा हळूहळू गुलाबी होतोय. आता आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट घालूया. आता आपण त्याच्यात गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि धनेपूड. आता हे सर्व एकजीव करूया. थोडंसं पाणी घालूया, नाहीतर आपला मसाला जळेल. आपला कांदा चांगला परतला आहे. आता आपण कोळंबी घालूया आणि एकजीव करूया. या स्टेजला आता आपण थोडे कोकम घालूया आणि मिक्स करूया. आता आपण झाकण ठेवून थोड्या वेळात काढूया. हे बघा, आपल्या कोळंबीला तेल सुटतंय. आता आपण कोथिंबीर घालूया आणि डिश सर्व करूया. आपला कोळंबी तवा मसाला तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. धन्यवाद. Despacito, quiero respirar tu pelo despacito. Calzadito con suñala tuzo foto.